सर्वांना माझा नमस्कार. मी प्राध्यापिका डॉक्टर सुनीता आत्माराम टेंगसे, कैलासवासी रमेश वरपुडकर कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सोनपेठ येथे समाजशास्त्र विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सामाजिकरणाची साधने कोणती आहेत आणि सामाजिकरणाचे महत्त्व काय आहे याविषयी चर्चा करणार आहोत. सामाजिकरण प्रक्रिया ही व्यक्ती विकासाशी संबंधित आहे. सामाजिकरण प्रक्रियेद्वारे नुकत्याच जन्मलेल्या अर्भकाचे सामाजिक प्राण्यात रूपांतर घडवून आणणारी तसेच मानवी प्राण्याला सामाजिक प्राणी बनवणारी जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया म्हणजेच सामाजिकरणाची प्रक्रिया होय. सामाजिकरणाची प्रक्रिया ही आपोआप घडून येत नाही. सामाजिकरण झालं असं आपल्याला म्हणता येणार नाही, तर सामाजिकरण हे केलं जातं. हे सामाजिकरण प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक व्यक्तीवर ही सामाजिकरणाची प्रक्रिया ही प्रत्यक्षरित्या केली जात असते. ही सामाजिकरणाची प्रक्रिया प्रामुख्याने व्यक्तीच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत अखंड चालू असते. हे सामाजिकरण म्हणजे काय? तर सामाजिकरण म्हणजे शिकण्याची प्रक्रिया. शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी शिक्षण नाही, तर समाजामध्ये विविध गोष्टी आपण शिकत असतो. या सगळ्या गोष्टी काही पुस्तकी ज्ञान नसतात, तर या व्यावहारिक गोष्टींचं ज्ञान, सांस्कृतिक बाबींचं ज्ञान, संस्काराचं ज्ञान, प्रथा, परंपरा, मूल्य, नैतिकता या सर्वांचं ज्ञान, त्याबरोबरच विविध प्रकारचे संस्कार, त्याबरोबरच वर्तणुकीचे नियम, हे जे काही आहे या सर्व घटकांचा समावेश सामाजिकरण प्रक्रियेमध्ये प्रामुख्याने होत असतो. हे सामाजिकरण कोण घडवून आणतं? तर हे सामाजिकरण घडवून आणणाऱ्या दोन व्यक्ती आहेत. त्यामध्ये अधिकारी व्यक्ती आणि समवयस्क व्यक्ती असं आपल्याला त्यांचं वर्गीकरण करता येतं. अधिकारी व्यक्ती म्हणजे आपल्यापेक्षा वयाने ज्येष्ठ असणाऱ्या व्यक्ती, आपले आई वडील असतील, आपल्या कुटुंबातील ज्येष्ठ असतील, आपले शिक्षक असतील, यांच्याकडून आपलं होणारं सामाजिकरण, आपले शेजारी असतील. त्याबरोबर समवयस्क व्यक्ती म्हणजे लहान मूल, जे लहान मुलांमध्ये खेळतं, त्यांचा क्रीडा गट असेल, त्यांचा समवयस्क गट असेल, यांच्याकडून ही सामाजिकरणाची प्रक्रिया प्रत्येक व्यक्ती या सामाजिकरण प्रक्रियेतून यांच्यामार्फत या समवयस्क आणि अधिकारी व्यक्तींच्या मार्फत विविध गोष्टी ज्ञात करून घेत असतो. या ज्ञात करून घेण्याच्या प्रक्रियेलाच आपण सामाजिकरण प्रक्रिया असे म्हणतो. म्हणजेच आई वडील, मोठी भावंडे, नातेवाईक, शिक्षक, अधिकारी इत्यादींकडून आपण ज्या काही गोष्टी शिकतो त्या शिकण्याच्या प्रक्रियेला सामाजिकरण असे म्हणतात. आणि लहान मूल जे आपल्या प्ले ग्रुपमध्ये असतील, शाळेत जात असतील, तर शाळेतल्या जे काही मित्रमंडळी असेल, कॉलनीतली जे काही मित्र असतील, शेजारचे जे काही मित्र असतील, त्यांच्याकडे जाऊन अनेक गोष्टी शिकतो. या शिकण्याच्या प्रक्रियेलाच आपण सामाजिकरण प्रक्रिया असं म्हणतो. या शिकण्याच्या प्रक्रियेतूनच समवयस्क गटाकडून सहकार्य, संघर्ष, तडजोड, विविध प्रकारचे नियम कसे फॉलो करायचे या सर्व गोष्टी समवयस्क व्यक्तींकडून शिकल्या जातात. तर अधिकारी व्यक्तींकडून म्हणजेच वयाने ज्येष्ठ असणाऱ्या व्यक्तीकडून योग्य अयोग्य, इष्ट अनिष्ट, चांगलं वाईट काय आहे या सर्व गोष्टी बक्षीस आणि शिक्षा या नीतीद्वारे व्यक्तीला प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सांगितल्या जातात, व्यक्तीच्या मनावर बिंबवल्या जातात. व्यक्तीचं मन हे चांगल्या गोष्टींकडे वळवण्याचं काम या सामाजिकरण प्रक्रियेद्वारे प्रामुख्याने केलं जातं. या सामाजिकरणाची प्रमुख माध्यमांमध्ये प्रमुखतः आपल्याला कुटुंबाचा समावेश करावा लागतो. कारण की आपला जास्तीत जास्त आयुष्यातील जास्तीत जास्त वेळ आपण कुटुंबियांच्या सानिध्यामध्ये घालत असतो. आणि या कुटुंबातील आई वडील असतील, वयाने ज्येष्ठ असणारे व्यक्ती असतील, यांच्याकडून लहान बालकांना विविध गोष्टींचं ज्ञान करून दिलं जातं. या गोष्टी मुद्दामहून त्यांना शिकवल्या जातात. विविध प्रकारच्या प्रथा असतील, परंपरा असतील, नैतिकता असेल, धार्मिक नियम असतील, संस्कृती असेल, मूल्य असतील, सहकार्य प्रवृत्ती असेल, या सर्व गोष्टी, त्याबरोबरच त्या व्यक्तीच्या अंगी असणारे गुण, दोष यांची जाणीव मुद्दामहून करून दिली जाते. आणि व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा विकास घडवून आणण्यामध्ये, व्यक्तीचं सामाजिकरण घडवून आणण्यामध्ये या कुटुंबाचा फार मोठा वाटा आहे असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजेच व्यक्तीचं केवळ शारीरिक विकास
किंवा लहान मुलाला मोठं करण्याची जबाबदारीच ही केवळ कुटुंबाची नसते, तर व्यक्तीच्या शारीरिक आणि मानसिक गरजांची पूर्तता ही प्रामुख्याने कुटुंबाद्वारे केली जाते आणि या गरजपूर्तीमध्ये प्रामुख्याने कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्ती म्हणजेच आई वडील, आजी आजोबा असतील, काकू असतील यांच्याकडून विविध गोष्टी या व्यक्तीला ज्ञात करून दिल्या जातात, मुलांना शिकवल्या जातात. त्याबरोबरच या ठिकाणी आपल्याला असं म्हणता येईल की सामाजिक संबंध कशा पद्धतीने आपण कुटुंबात आणि इतर ठिकाणी कसं वावरलं पाहिजे, कसे संबंध प्रस्थापित केलं पाहिजे, आपली वर्तणूक कशी असली पाहिजे, आपली भाषाशैली कशी असली पाहिजे, त्याबरोबरच आपल्यामध्ये नम्रता किती महत्त्वाची आहे, आपण शिस्तप्रिय कसं असलं पाहिजे, या सर्व गोष्टी या आपल्याला अधिकारी व्यक्ती या प्रामुख्याने शिस्त आणि संस्काराचे धडे देऊन व्यक्तीचं सामाजिकरण योग्य पद्धतीने करतात. म्हणजेच मानवी प्राण्याचं सामाजिक प्राण्यामध्ये रूपांतर करणाऱ्या सामाजिकरण प्रक्रियेमध्ये कुटुंबाचा खूप मोठा वाटा आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. त्याबरोबरच शेजारी हा एक सामाजिकरण घडवून आणणारा एक माध्यम किंवा घटक आहे. कुटुंबाबरोबरच लहान मूल जेव्हा थोडंसं मोठं व्हायला लागतं तेव्हा त्याचा संबंध हा शेजाऱ्यांशी येतो. आपल्या बाजूला राहणाऱ्या व्यक्तींच्या संपर्कात लहान मूल जायला लागतं आणि शेजारी जर चांगले असतील, सुसंस्कारित असतील तर त्यांच्या वर्तणुकीचा, त्यांच्या सहवासाचा निश्चितच चांगला परिणाम त्या मुलाच्या म्हणजेच व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर म्हणजेच सामाजिकरण प्रक्रियेवर निश्चित होतं. कारण की लहान मूल हे अनुकरणप्रिय असतं. ज्याप्रमाणे घरातील व्यक्तींचं अनुकरण लहान मुलं करतात त्याच पद्धतीने शेजारी आणि मित्र यांचंही अनुकरण लहान मुलांकडून एकमेकांकडून केलं जातं. परिणामी शेजारी जर चांगले असतील तर व्यक्तिमत्व चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी विकसित होण्यास मदत होते. त्याबरोबरच शेजाऱ्यांशी वर्तन करताना, त्यांच्याकडे जाताना जी सहकार्य वृत्ती आहे ती सहकार्य वृत्ती कशी जोपासली जावी याचंही शिक्षण या सामाजिकरण प्रक्रियेतून, तडजोडीचंही शिक्षण या शेजाऱ्यांशी कशी तडजोड केली पाहिजे, सहकार्य कसं केलं पाहिजे, आपण त्यांच्याशी कसं चांगल्या पद्धतीने वागलं पाहिजे, या सर्व गोष्टी या सामाजिकरण प्रक्रियेद्वारे लहान मुलांना म्हणजेच व्यक्तीला त्या ठिकाणी अवगत होत असतात. सामाजिकरणाच्या माध्यमामध्ये तिसरं माध्यम आहे ते म्हणजे शाळा. शाळा हे एक दुय्यम समूह आहे आणि सामाजिकरण प्रक्रियेमध्ये या शाळा महाविद्यालयांना खूप असं विशेष असं महत्त्व आहे. मानवी वर्तनाच्या सीमा या डेव्हलप करण्यासाठी, या विकसित करण्यासाठी मानवी वर्तनाला योग्य आकार देण्याचं काम शाळा महाविद्यालयाकडून प्रामुख्याने केलं जातं. शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये ज्या काही सामाजिक आंतरक्रिया घडून येतात त्या आंतरक्रियेतून अनेक गोष्टी विद्यार्थ्यांना शिक्षकांकडून त्या ठिकाणी ज्ञात होत असतात, कळत असतात आणि त्या अनेक गोष्टी आत्मसात करून घेण्याच्या प्रक्रियेलाच सामाजिकरण असं आपल्याला म्हणता येईल. औपचारिक आणि अनौपचारिक अशा दोन्ही पद्धतीने सामाजिकरण हे शाळेद्वारे, महाविद्यालयाद्वारे प्रामुख्याने होत असतं. शिक्षक यांचाही समावेश आपण अधिकारी व्यक्तींमध्ये करतो, कारण की शिक्षक हे सुद्धा वयाने मोठ्या असणाऱ्या व्यक्ती, अनुभवी व्यक्ती यांच्याकडून लहान मूल म्हणजेच बालकांचं सामाजिकरण योग्य पद्धतीने करून घेण्यासाठी शिक्षकांकडून सुद्धा बक्षीस आणि शिक्षा या नीतीचा अवलंब प्रामुख्याने केला जातो. त्याबरोबरच आपण पाहतो की लहान मूल घरातील आईवडिलांचं ऐकत नाहीत, परंतु शाळेतील शिक्षकांचं अधिक ऐकतात. या शिक्षकांकडून सुद्धा लहान मुलांचं योग्य पद्धतीने सामाजिकरण घडून येत असतं. विविध प्रकारच्या गोष्टी, शिस्तीचे धडे, संस्काराचे धडे, त्याबरोबर अनुशासनाचे धडे, सहकार्य प्रवृत्ती, तडजोड प्रवृत्ती या सर्व गोष्टींचं ज्ञान सामाजिकरण प्रक्रियेद्वारे शाळेतून शिक्षकांकडून प्रामुख्याने केलं जातं आणि हे शिस्तबद्ध वर्तनाचे धडे शाळेतून मुलांना योग्य पद्धतीने दिले जातात. त्यामुळे शिक्षकांविषयी असणारा आदर हा व्यक्तीच्या मनामध्ये शेवटपर्यंत कायम असतो. कारण की शिक्षक ज्या काही गोष्टी आपल्याला बालमनावर शिकवत असतो, बिंबित करत असतो, त्या गोष्टी आपल्याला आपल्या मृत्यूपर्यंत त्या आपल्या लक्षात राहतात आणि त्या पद्धतीनेच त्या संस्काराद्वारेच आपण आपलं जीवन हे घडवत असतो. त्या पद्धतीनेच आपण समाजामध्ये वागत असतो. ज्याप्रमाणे वागतो त्या पद्धतीनेच आपले विचारसुद्धा डेव्हलप करण्याचं काम, विकसित करण्याचं काम, विचारांच्या कक्षा रुंदावण्याचं काम या शिक्षकांमार्फत प्रामुख्याने केलं जातं. त्याबरोबरच प्रेम, जिव्हाळा, आत्मीयता, सहकार्य, तडजोड प्रवृत्ती, राष्ट्रीय एकात्मता याचे धडे शाळा आणि शिक्षकांकडून प्रामुख्याने दिले जातात. त्याबरोबरच शाळेनंतर जेव्हा मूल महाविद्यालयात जातं तेव्हा महाविद्यालयामार्फत सुद्धा चांगल्या आणि वाईट गोष्टी यांचं ज्ञान प्रामुख्याने करून दिलं जातं आणि व्यक्तीचं व्यक्तिमत्व विकसित करण्यासाठी आणि व्यक्तीला व्यक्तीचं सामाजिकरण करण्यामध्ये शाळा आणि महाविद्यालयांचा मोठा वाटा आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि चौथा घटक सामाजिकरण प्रक्रियेमध्ये आहे तो म्हणजे समवयस्क समूह.
पीअर ग्रुप ज्याला आपण म्हणतो, व्यक्तीचं सामाजिकरण करण्यामध्ये समवयस्क समूह हा सुद्धा महत्त्वाचा समूह आहे. कारण की बाल्यावस्थेमध्ये मुलं एकमेकांच्या सहवासामध्ये जात असतात, एकमेकांसोबत खेळतात आणि त्या खेळण्यातूनच, एकमेकांच्या सहवासातूनच त्यांच्यामध्ये असणाऱ्या विविध त्यांच्यामध्ये सहकार्य प्रवृत्ती, नेतृत्व गुण या सर्व गोष्टी विकसित होत असतात आणि या विकसित होण्यामध्ये प्रामुख्याने त्या समवयस्क समूहाचा म्हणजेच समवयस्क मित्रांचा मोठा वाटा आहे. त्याबरोबरच समाजातील प्रथा, परंपरा, नियम, कायदे, मूल्य, शिस्त, संस्कार या सर्वांचे धडे आपल्याला या विविध सामाजिकरणाच्या साधनातून प्रामुख्याने होत असलेल्या दिसतात. त्या ज्याप्रमाणे बाल्यावस्थेमध्ये बालक हे एकमेकांच्या सहवासात येऊन समवयस्क व्यक्तींच्या मित्र समूहांच्या किंवा क्रीडा गटाच्या सहवासात येऊन ज्या पद्धतीने अनेक गोष्टी शिकतो, त्याचप्रमाणे पौगंडावस्थेमध्ये सुद्धा समवयस्क व्यक्तींकडून आपले विविध प्रकारचे अनुभव एकमेकांना शेअर केले जातात आणि मित्र हे एकमेकांच्या अतिशय जवळचे असतात आणि त्या मित्रांकडून कोणत्याही गोष्टी एकमेकांच्या लपवल्या जात नाहीत, तर एकमेकांची सुखदुःख हे मित्रांसोबत शेअर करून त्या ठिकाणी व्यक्तीच्या ज्ञानामध्ये भर, अनुभवामध्ये भर घालण्याचं काम या मित्रमंडळींकडून, समवयस्कांकडून, पौगंडावस्थेतील मित्रांकडून प्रामुख्याने केलं जातं असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजेच कुटुंब, शाळा, शेजारी, मित्र, समवयस्क गट यांच्याकडून व्यक्तीचं सामाजिकरण योग्य पद्धतीने घडवून आणलं जातं. म्हणजेच मानव प्राण्याचं सामाजिक प्राण्यात रूपांतर घडवून आणणारी आणि व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा विकास घडवून आणणारी प्रक्रिया म्हणजेच सामाजिकरणाची प्रक्रिया आहे. या सामाजिकरणाचं महत्त्व केवळ व्यक्तीसाठीच आहे असं नाही, तर व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा तर विकास होतोच. व्यक्तीला संस्कारी बनवणारी प्रक्रिया आहे, संस्कृतीचं ज्ञान करून देणारी प्रक्रिया आहे. संघर्ष, स्पर्धा, तडजोड, त्याबरोबर सहकार्य या सर्व गोष्टींचं ज्ञान या सामाजिकरण प्रक्रियेद्वारे व्यक्तीला तर होतंच. व्यक्तीच्या व्यक्तिमत्वातील गुण आणि अवगुण कोणते आहेत याचंही ज्ञान सामाजिकरण प्रक्रियेमध्ये होतं आणि अवगुण दूर करण्यासाठी या सामाजिकरणाची वेगवेगळी माध्यमं व्यक्तीला वेळोवेळी त्या ठिकाणी मार्गदर्शन करत असतात आणि व्यक्तीचं व्यक्तिमत्व अधिक आकर्षक करण्यामध्ये, व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा विकास करण्यामध्ये आणि व्यक्तीला माणूस म्हणून कसं वावरलं पाहिजे या सर्व गोष्टींचं ज्ञान या सामाजिकरण प्रक्रियेमुळे होत असतं. म्हणजे सामाजिकरणाची प्रक्रिया ही व्यक्तीला चांगलं, वाईट, योग्य, अयोग्य, इष्ट, अनिष्ट काय आहे, वर्तणुकीचे मूल्यमापन कशा पद्धतीने केलं जातं, व्यक्तीचा स्वत्व विकास कसा होणे आवश्यक आहे, कसा होतो, या सर्व गोष्टींची जाणीव या सामाजिकरण प्रक्रियेद्वारे व्यक्तीला करून दिली जाते. म्हणजेच व्यक्तीच्या दृष्टिकोनातून सामाजिकरणाची प्रक्रिया ही महत्त्वाची आहे. त्याचप्रमाणे समाजाच्या दृष्टिकोनातून सुद्धा सामाजिकरणाला विशेष असं महत्त्व आहे. कारण की समाजाची संस्कृती आणि समाजव्यवस्था जी टिकून आहे ती सामाजिकरण प्रक्रियेमुळेच टिकून आहे असं आपल्याला म्हणता येईल. समाजाची विचारसरणी, जीवनमूल्य, संस्कृती, सहकार्य, आत्मीयता, एकात्मता या सर्व गुणांचा विकास व्यक्तीमध्ये असणाऱ्या हे सर्व गुण व्यक्तीमध्ये डेव्हलप करण्याचं, विकसित करण्याचं काम या सामाजिकरण प्रक्रियेद्वारे केलं जातं आणि व्यक्तीला अधिकाधिक सद्गुणी बनवण्यामध्ये समाज हा त्या ठिकाणी क्रियाशील असलेला आपल्याला दिसतो आणि विविध प्रकारच्या सद्गुणांची जोपासना व्यक्तीच्या अंगी, बालकांच्या अंगी कशा पद्धतीने केली जाईल यासाठी समाजातील सर्व घटक त्या ठिकाणी कार्यरत असलेले आपल्याला दिसतात. म्हणजेच व्यक्तीच्या गुणांमध्ये वाढ घडवून आणणारी, आंतरक्रियेमधून या व्यक्तीच्या गुणांमध्ये वाढ घडवून आणणारी प्रक्रिया म्हणजेच सामाजिकरणाची प्रक्रिया आहे. या सामाजिकरण प्रक्रियेवरच व्यक्ती आणि समाजाचे अस्तित्व हे प्रामुख्याने अवलंबून आहे आणि व्यक्ती आणि समाजाच्या दृष्टिकोनातून या सामाजिकरण प्रक्रियेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि ही सामाजिकरणाची प्रक्रिया सर्व मानवी समाजामध्ये अखंड, अविरत म्हणजेच व्यक्तीच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत अखंड चालू असते आणि या सामाजिकरण प्रक्रियेद्वारे व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा, स्वत्वाचा विकास प्रामुख्याने केला जातो.